तर आता मी कढईमध्ये शेंगदाणे आणि अद्रक लसूण टाकलेलं आहे. याला आपल्याला एकदम छान भाजून घ्यायचं आहे. आता आपले शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर त्याच्यात मी तीळ टाकते. तीळ आपल्याला थोडेसे फ्राय करायचे, जास्त नाही फ्राय करायचे. तर तुम्ही पाहू शकता हे मी सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण पिसून घेणार. आता याच्यात मी तेल टाकते. जी आपण ज्या कढईमध्ये आपण भाजलेलं त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचे आणि बारीक गॅसवरच आपल्याला सगळं करायचे. आणि आपल्याला बारीक गॅसवरच फोडणी द्यायची. आता यात राई टाकली आहे. आता एक मिरची टाकली आहे आणि याला आपल्याला एकदम छान फ्राय करून घ्यायचे. मिरचीला जास्त जळू द्यायचे नाही. आता मी याच्यात वांगी सोडत आहे. आणि बटाटे. छानपैकी आपल्याला याला फ्राय करून घ्यायचे. आता हे फ्राय होत आहे. मी हे पिसून घेत आहे. आता आपण ह्याच्यात मसाले घालणार आहोत. तर मसाल्यांमध्ये मी इथं पहिले घालत आहे रेड चिली पावडर, म्हणजे मिरची पावडर. मी 1 चम्मच मिरची पावडर टाकलेली आणि ह्याच्यात पण अर्धा चम्मच मी धनिया पावडर टाकते. अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच मीठ, आता मी याच्यात दही घालते. दही 1 वाटीभर घेतलेली आहे आपण. तुम्ही पाहू शकता किती छान रंग झालाय त्याला. ही सगळी भाजी झाल्यावर अजूनच छान रंग येईल. आणि आता आपण ह्याच्यात किचन किंग मसाला टाकणार आहे 1 चम्मच. आणि याला नीट हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता ह्याचं तेल खूपच छान सुटलंय, खूपच छान दिसते, वासही खूप छान येतोय. आता ते आपण वाटण पिसलेलं ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. हे बघा, हे वाटण मी टाकत आहे. एकदम असं बारीक पिसलं आहे वाटण मी. ह्याच्यात पाणी टाकायची थोडी पण गरज नसते, ते पिसून जातं. आता याला हलवून घ्यायचं आपल्याला. आणि आता आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत. 1 वाटी पाणी टाकले मी.
फास्ट गॅसवर आपल्याला याला उकळवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात 1 वाटी अजून पाणी टाकणार आहोत आणि आपल्याला याला फास्ट गॅसवर फक्त 5 मिनिटं याला शिजवून घ्यायचे. हे लगेच शिजून जाईल. ह्याच्यावर आता मी झाकण ठेवते.